यार दाखवायचं त्याचं दाखव. ही गाडी खोलली मित्रांनो, एक बसवण्यासाठी सिस्टम. ऑटोमॅटिक गाडी स्टार्ट पण होती. ती चावी बघा कसली लक्झरी एकदम. कनेक्शन कळत नाहीत म्हणून व्हिडिओ युट्यूबवर कॉपीराइट. अरे लाव लाव, चालू कर. अरे रिटर्न करू म्हणा. अरे काय झालं? अरे जर रिले सापडे ना तर खाली घ्यायचा. अच्छा खोल ना मग. अबे साले, अरे खोलूनच करायला लागेल मग. ह्याची किती रात्री 12-1 वाजले होते याला बसवायला. चल बघू. रिले याला पुढे जोडायचं. अरे बापरे. अबे साले, अरे तुला दाखवलं होतं ना त्या व्हिडिओ मध्ये. ते जोडायची सिस्टम नाही याला. कोणती? मित्रांनो जवळजवळ असं वाटते की परत पॅक करून वापस करायला लागतं. कारण तरी काय ते दादा? त्याचं कारण तेच. ही केबल अशी फिरवून इथंपर्यंत न्यायची आणि मग गाडी वळवली की केबल तुटणार. कशाला झाटत जाऊ दे की वापस घरी.